काय? लवकरात लवकर मला काही द्या बघू. हे घे, हे घे. हे. हवं ना, घे. घे, पण घे. घे. अरे बापरे. अरे तू गेला नाहीस अजून इथे नाही सुद्धा. अरे सावकाश जा. मुलांना विचारलं म्हणून सांग. वहिनींना सुद्धा. खबरदार. अरे काय झालं अंगावर काय येतोय अंगावर येणारा मी नव्हे, म्हणजे पण तुझ्या ओटी आहे सुद्धा. आणि ओटी आहे. अरे हो असं काय झालंय तरी का? काय झालं? पंचपक्वान्नाचं भोजन अंगावर आलं की का? होय होय. नाही तर एवढा याने घातलं ना, या दोघींनी घातलं. हा. अरे पण काय झालं तरी? तुला भेटीसाठी आलो. केवढा राग. भेट झाली, तुझी माझी भेट झाली खरी. हा. पंचपक्वान्नाचं भोजन घातलं आणि निर्लज्जा. हा. शाबास. निर्लज्जा. त्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. निर्लज्ज. अरे वा. अरे निर्लज्जा. अरे काय झालं तरी का? दुसरा का देतोय? तू जर का माझ्या अंगावर उतरून घेतले, तुझी सवयी काही गेली नाही रे. तुझी ते वस्त्राला तू उतरवून घेतले असते, मी मला वाईट वाटलं नसतं. मी कुठे घेतलंय? तुझ्या बायकानं. अरे निर्लज्जपणाचा कळस केला. काय? त्याच्या मनाला इच्छा झाली तशी. आता त्याला मी तरी काय करू? ज्याला इच्छा झाली होय. आणि म्हणून माझ्या या ब्राह्मणाच्या मुखावर निवारण करणारी शपवाणी कोणती? या तुझ्या द्वारकाची जाऊन राहा. तुझे मित्र ना? पण जाता जाता यांच्या मुखातील काय शब्द बाहेर पडले? या द्वारकेचे रांगोळी होणार आहे. आणि हे सारं काही तुम्ही द्वारकेचे कोळसे होणार आहे. आणि सारं काही तुम्ही ऐकलं? असे अभद्र शब्द हे ऐकून घेतलात तुम्ही? अभद्र शब्दानं तांडण त्यानं केलं. काही जाता जाता माझ्या मित्र सुदामानं हा. मला दूषणही दिली. पण ती जी दूषणं दिली ती मात्र माझ्या मित्र प्रेमासाठी मी ती भूषणही मानलेली. स्वामी, मला राग आला नाही तर मला काय होतं? असं का तुम्ही समजता? चिंता करू नका. पण स्वामी, काय झालं? एक वेळ मनाच्या ठिकाणी खंत वावरते हो. खंत? आज त्यांना जे वस्त्रालंकार दिले होते हा. ते पुरुष आम्ही आमच्या हाताने काढून घेतले. हा म्हणते मी तुम्हाला ते वस्त्रालंकार उतरवून का घ्यायला लावी? का? हा लक्ष प्रश्न तुमच्या अवतीभोवती थैमान घालतोय. म्हणून ही देवा. शंका. रुक्मिणी हा. थांबे. हा. मी जे केलं ते तुम्हाला मी पटवून देणार आहे. मग हे जर का तुम्हाला हवं असेल नेमकं याच्या देहावरील मी वस्त्रालंकार का बरं उतरून घेते का? हे तुला जाणायचं आहे? आम्हाला. चाल लवकरात लवकर. आंधळ बघतो एक डोळा आणि देवदत्त दोन डोळे, अशीच काहीशी परिस्थिती माझ्या जीवनात आज मला प्राप्त झाली. परमेश्वराच्या कृपेनं काही का असे ना, यांना मी द्वारकेत पाठविलं खरं. पोला फुलाला गाठ पडली. कदाचित द्वारकेत त्यांचं पहिलं पाऊल पडलं आणि सारा चमत्कार झाला. होतं ते नव्हतं झालं. सारं दुःख दारिद्र्य दूर झालं आणि ही गंगू जणू काही राणीवाणी शोभून दिसू लागली. साऱ्यांच्या नजरा या गंगूकडे लागल्यात. सारेजण टकमक टकमक एकसारखी माझ्याकडे पाहतायत. का बरं विशेष आहे? खरोखरच पाहण्याजोग आहे. ही गंगू अगदी महाराणी सारखी शोभून दिसते. माझं दुःख दारिद्र्य एकाएकी दूर झालंय. काय असा चमत्कार घडलाय? कदाचित भगवान गोपालकृष्ण यांच्या कृपेनं हा चमत्कार घडला असेल. स्वामींना मी द्वारकेत पाठविला खरं आणि गोपालकृष्णांच्या आशीर्वादानं खरोखरच माझा संसार सुखाचा झाला. माझे मोडकं तोडकं घर अगदी राजवाड्याप्रमाणे शोभून दिसू लागले. दास दासी माझ्या समवेत वावरू लागल्या. हा एकाएकी बदल कशामुळेच झाला? आनंद गगनात मावेनासा झालाय. खरोखरच ही गंगू आनंदाच्या डोलत्या डोलात आपल्या महालात आपल्या या घरात अगदी वावरते.
ती तीच मी आणि मी तीच ती. द्वारकेत जाताना मी मूठभर पोहे नाही का दिले होते तुम्हाला तुमच्या मित्राच्या घरी? श्रीहरीच्या खंडनासाठी गेली हो. आणि मुठभर पोहे माझ्या कृष्णाच्या भेटीसाठी दिली. ती तुमची गंगू. पण तुम्ही द्वारकेत गेल्यावर एकाएकी हा चमत्कार झाला. पहा तुमची गंगू किती शोभून दिसते, अगदी महाराणी प्रमाणे. आपलं घर पहा. हा चमत्कार कुणाचा? कुणाचा? सुधा, अगदी सुधा. ही जी काही बोलते ना, देवार सत्य आहे. अहो पाहताय काय? नमस्कार अरे, करा. स्वप्न नव्हे, हे मूर्तिमंत सत्य आहे, सत्य आहे. सौभाग्य अखंड तुडे म्हणजे सौभाग्य. हा तुमच्याच कृपेचा प्रसाद आहे. केशवा माधवा गोविंदा कर्णाचो जागनिधे चुकलो चुकलो मी. नाही सुधा, मी प्रथमच म्हणालो, अरे चुकलो तुझी जागा माझ्या हृदयाच्या ठिकाणी आहे. उठ म्हणते वेड्या, अरे दुःख करतोयस. आतापर्यंत दारिद्र्यानं तुला पिढीनं, आतापर्यंत ते दारिद्र्य तुझ्या स्वाधीन होतं. तुझ्या अवतीभोवती जी परिस्थिती होती वेड्या, याला कारण का? हे भा, अरे याला कारणच आहे तो तुझा तू आहेस. तुझा तू आहेस. तो कसा? आणि तो कसा आठवणार? गुरु आश्रमाच्या ठिकाणी सांदीपनी गुरु आश्रमाच्या ठिकाणी जी आम्हावर जबाबदारी दिली ती म्हणजे गुरु वळविण्याची. आणि महाराणावर मी पुढे गेलो, पण गुरुमातेनं मात्र माझी निहारी आणि तुझी निहारी तुझ्याजवळ दिली. या मुलपाटा गुन्हा करण्यासाठी गेलो. आणि असं असताना माझ्याही वाट्याची आणि तुझ्याही वाट्याची ती निहारी घेऊन तू माझ्यापर्यंत महाराणावर आलास. पण त्या ठिकाणी घडलं ते का? दुपारची वेळ होती, तुला भूक सहन होईना. भूक लागली म्हणून तुझ्या वाट्याची निहारी तू खाल्लीस. पण तुझ्या भुकेचं सांत्वन झालं नाही. सांत्वन न होत असल्या कारणाने अरे तू माझ्याही वाट्याची निहारी खाल्लीस. म्हणजे का माझ्या वाट्याचा सुद्धा घास तू हिरावून घेतलास आणि तू खाल्लास. अरे तिथंच तू फसलास सुधा. अरे त्या घासात माझ्या वाट्याला दारिद्र्य येणार होतं. तो माझ्या वाट्याचा घास तू खाल्ल्यामुळे त्यामुळे तुला दारिद्र्य प्राप्त झालेलं आहे. माझ्या वाट्याचं दारिद्र्य तुला आलेलं आहे. पण मात्र अरे हे जरी असलं असेल, एवढ्या दरिद्री अवस्थेत असूनही माझ्या वहिनींनी आपुलकी प्रेमाने माझ्यासाठी तुझ्याजवळ पोहे पाठवून दिले. पुरचुंडी माझ्याजवळ तू लपवू लागलास. माझं सारं ऐश्वर्य पाहून तुला क्षणभर मनाची लाज वाटू लागली. अशा माझ्या राजा श्रीमंत या मित्राला कसं काही पुरचुंडी पुढे करू म्हणून तू लपवू लागलास. पण मात्र ती मी माझ्या स्वाधीन करून घेतली आणि 1, 2, 3 अशा मी गाठी सोडविल्या. त्यात तुला प्रश्न केला, अरे सुदाम काय हे किती गाठी मारल्यास? तू माझ्या मनाच्या समाधानासाठी म्हणालास की सुरक्षित राहावे म्हणून मी एवढ्या गाठी मारल्या. पण नाही, त्यावेळी मी समाधान त्या उत्तरावर करून घेतलं वेड्या. पण हा म्हणता 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अशा 18 गाठी त्यावेळी मी सोडविल्या. त्या पुरचुंडीच्या 18 गाठी सोडविल्या. म्हणजे 18 विश्व दारिद्र्य सुद्धा तुझ्यापासून या गोपाल कृष्णानं दूर केलं. या गोपाल कृष्णानं ते दूर केलं. एवढंही नव्हे वेड्या, अरे ते दूर करता क्षणी या तुझ्या घरची परिस्थिती पूर्णपणे बदलली होती आणि मी तुला भोजनाचा आग्रह केला. पण तत्पूर्वी तू स्नान करणार अशी इच्छा दर्शवलीस. स्नान करून माझ्या अंगावर ते दुसरे भरजरी वस्त्रालंकार मी तुला प्रदान केले, अंगावर तुझ्या बसविले. एवढंच नव्हे आणि तदनंतर तू भोजनासाठी बसलास. पंचपक्वानाचा भोजनाचा घास मुखाजवळ तुझ्या थांबला. कारण का? तर तुझ्या पोरांची तुला आठवण झाली, लहान मुलांची आठवण झाली, पत्नीची आठवण झाली की पंचपक्वानाचं भोजन मी इथं जेवतोय पण मात्र माझी मुलं उपवाशी राहणार आहे. अशा प्रकारची मनी खंत